thank <laughs> सभी कलाओं और विद्याओं के अधिपति माने जाते हैं गणेश किसी भी शुभ कार्य का प्रारंभ गणेश वंदना के साथ करने की परंपरा महाराष्ट्र में शायद इसीलिए है माना जाता है कि सभी कलाओं की उत्पत्ति लोक कलाओं से हुई है जब हम महाराष्ट्र के लोक कलाओं के बारे में सोचते हैं तब उसका जो प्रतीकात्मक रूप उभर आता है वो है तमाशा लेकिन ये बात सही नहीं है क्योंकि तमाशा की रचना संभवतः अठारवी सदी में हुई है इसीलिए लोक कला के अन्य प्रकार जैसे कि गोंधर, दशावतार अभंग इत्यादि यही महाराष्ट्र के लोक कलाओं के पुरातन और मूल रूप है बहुजन समाज ने कला के इन रूपों को अपनाया इसलिए इन्हें लोक कला कहा गया आज हम महाराष्ट्र के लोक कलाओं की झांकी कुछ विभागों में आपके सम्मुख प्रस्तुत करने के उद्देश्य से ये कार्यक्रम लिए आपके सामने हाजिर है महाराष्ट्र के अधिकांश हिस्से में इस गणेश वंदना को गण के नाम से भी जाना जाता है महाराष्ट्र का समुद्र तटीय हिस्सा जिसे हम कोंकण कहते हैं उस भाग में खेले जाने वाले नमन खेड़े भी इसी गणेश वंदना का एक रूप है आज की गणेश वंदना गण गन और नमन दोनों को एक साथ मिलाकर आपके सामने पेश कर रहे हैं इसमें आप देखेंगे हिलती हुई मानवीय दीवार के सामने श्री गणेश जी नृत्य करते हुए उनके साथ रिद्धि और सिद्धि भी है कुछ दशकों पहले रिद्धि और सिद्धि का एक स्त्री चरित्र पुरुष कलाकार ही निभाया करते थे तो आइए गणेश वंदना यानी नमन के साथ अपना कार्यक्रम शुरू करें

हरामी एक फुले पिश कटली हरानी फुले हरामी जगज महाराष्ट्र के ग्रामीण हिस्सों में बहुजन समाज के प्रिय देवता है खंडोबा ऐसी बच्चे की मन्नत मांगने वाले प्रतिज्ञा करते हैं कि जो भी पहला बच्चा होगा उसे वो खंडोबा के चरणों में अर्पित कर देंगे इस तरह जो लड़के खंडोबा की सेवा में प्रस्तुत होते हैं वो वाघ्या कहलाते हैं और जो लड़कियां अर्पण की जाती है उन्हें कहते हैं मुरली। खंडोबा की आराधना यह अपने नृत्य माध्यम से करती है उसका यह नृत्य साधा लेकिन बहुत आकर्षक होता है और वाघ्या डफली की शक्ल वाला एक साज बजाता हुआ मुरली संगत करता है वाघ्या के हाथ का यह वाद्य महाराष्ट्र में डिमड़ी कहलाता है आसमान में बिखेरी गई हल्दी का भंडारा और येलकोट येल जय मल्हार के नारों से गूंजते हुए वातावरण में शुरू होता है वाघ्या मुरली का नृत्य नांद तो सदानंद भारूड़ एक महत्वपूर्ण स्थान रखता है भारूड शब्द की उत्पत्ति संभवतः शब्द से हुई है मराठी साहित्य में भी भारूड़ का एक महत्वपूर्ण अंग है। मराठी संतों का, विशेषतः महाराष्ट्र के जाने माने कवि संत एकनाथ महाराज का इस साहित्य में काफी बड़ा योगदान रहा है भारूड हास्य रसपूर्ण काव्य रूप में होते हैं इनके कई प्रकार होते हैं जिसमें दो प्रमुख है एक है सोंगी भारूड और दूसरा है भजनी भारूड आज हम सोंगी भारूड देखने जा रहे हैं जिसमें प्रमुख कलाकार एक गीत प्रस्तुत करता है उस गीत के की माध्यम से वो अंधश्रद्धा और देवी देवताओं की पूजा का औडंबर इत्यादि प्रथाओं पर तीखे प्रहार करता है उनके अन्य सोहयोगी भी अभिनय द्वारा इसी भावनाओं का उजागर करते हुए दिखाई देंगे। प्रस्तुत कर रहे हैं भारूण ये भी एक नाथ महाराज का ही लिखा हुआ है बोला पंडरीनाथ महाराज की होत पंचपात्रात पाणी होत तो पुजारी होता हा तर त्याने काय केलं केलं एक माणूस लंगडत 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 म्या पाहिला तर त्या बुवाने मागितला पैका दिली त्याला नोट का आणि पुढं काय केलं त्याने घेतलं पाणी हो बाप्या प्यायला आणि हो लंगडा माणूस सरळ पायाला चालत गेला अरे दुसरा एक बाप्या आला त्याच्यावर पोरग होतं ते पोरग थुकत होतं फुकत होतं आणि फुकत होतं अरे काय फुकत होतं छातीचा भाता कारण ते आजारी होत बर तर त्याने काय केलं काय पोरग पडलं पाया त्याच्यावरच्या बाप्यान दिला त्याला पायका बर ते पोरग पेल पाणी थंडगार आणि घरला निघून गेलो मला एक कळत नाही ह्या गावात काय वैदू नाही का डागदर नाही का हे काय चाललंय काय सगळं आहेत मग बर अंध श्रद्धा अरे हे तरी त्रिका अरे वेड लागले वेड लागले या जनन वेड लागले महाराज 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 बघितलं का बघितलं का फक्त सांग तू लोकांना सांग हे सांगाय माणूस हे माणूस उठला तिथं रस्त्याच्या कडाला गेला गावला तो धोंडा घेऊन आला आणि इथं आणून ठेवला बर नुसता धोंडा असा तसा नाही ठेवला तर काय केलं पाट घेतला पाटार धोंडा ठेवला आणि हे हो दगडू सवताजी मुर बसला त्या खुऱ्याचं काढलं आणि त्या दगडाला शिवलं पर नाव काय ठेवलं माहितीये काय ठेवलं म्हण काळा धोंडीराम आता काय म्हणू त्यांच्या अरे पणाला एडला गलयड लागल या ज्यांशी गले, गलय गले, यड़ा गले, यड़ा गले।, यड़ा गले। पाण्याचा थेंब नाही प्रश्न काय केलं माहितीये का बदा बदा बादली बाद आणल्याने तो गोड धुवून काढला आणि गंद एवढं टाकलंय का फूल कुठचा आणि तो देव कुठचा काय काढायला ना मार्ग नाही बरोबर त्याच्या घरात चार पाच कच्ची बच्ची अशी भूकेलेली आहेत पण त्यांना उपाशी ठेवला आणि असा निव धरून देवाला दावला तुम्हीच सांगा असा दगडा देव जर बघायला लागले बरोबर काय व्हायच अरे लागल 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 काय झालं तुझ्या देवाला काय लागतं माझ्या देवाला काही देवास किती कधी काम केलं नाही ना आमच्यात नाही केलं तुमच्यात केलं असं लवकर सांग माझ्या देवाला उलट्या पिसाचा कोंबडा लागतो आणि धाशिंगाचा बोकड हे जर तुझ्या घराण्याला गावलं असतं तर इतकी वर्ष देव असा आला असता का, का अरे काय नुसतं दगडात देव शोधता अंगात देव शकताय आज बाहेर काहीतरी बघा महाराज अरे एकनाथ महाराज माहितीयेत का मला आहे यांचं काय सांगते नाही माहित नाही तुला माहिती आहे अरे त्या एकनाथ महाराजांनी काय केलं काय काशीवर देवासाठी कावड अंडी भरून घालण्याची आणि वाळवंटात गाढव असं तडफडत पाण्या वाचून त्याला पाणी पाजलं त्याला पाणी पाजलं आणि त्याची दया केली आणि मग तिथं त्यांना देव भेटला आणि हे गाड व काय करत्या इथं देवाला अंगात आणतायत कोंबडा देत आहेत बक्र देतात असं नाही चालयचं संत एकनाथ महाराज काय म्हणतात